अरे राहुल किती वेळ झालो पाऊसही थांबलो आम्ही लवकर इलो असं ना किती वेळ लायलं मेरे बॅटरी सुरू होतोय काय शोध होतो बॅटरी झालं मला बसलं व कालपासून सांगतो ये लवकर म्हणा चल जाऊया चल बॅटरी सुरू टाइम गेलो होय होय बॅटरी एवढीच का चल लवकर पिटिक लागून लवकर काय नाही तुझ्यामुळे झाला मला उशिरा येतोय तुझ्या बॅटरी घालून सांगितलं मावसच थोडं जास्त घरी जास्त वेळ बघित राहा नको पुढे जाऊया आणि तू जाऊ तरी बोलली बघ अजून असं नाही ना हो ना पुढे पुढे म्हणे काय करतो हडे असा मला कुर्ली का मोठी बॅटरी बाजू मार किती बघ पाणी घालू नको नाही नाही मार तू लागलो बारकी असंच म्हणजे थोडशीच
हडेच जाऊ तुम्ही एक कुर्ली गमना नाही होतो काय आहे, सगळे सगळे पलटी घातली बघ मेला हे बघ यांच्यामुळे मला कुर्ली गावणार नाही आमचा यांच्यावर मला वाको तो फट किती वाको पडलो तो शिरा पड चल बॅटरी आहे कोणती तुमचं मागे घ्या पुढ्याकडे जाऊन ते म्हणे हे मेल्या फिरतो नाव बसून यांच्यामुळे मला कुर्ली एक पण गाव एक दगड ठेवून नाही, सगळे पलटी घातली. पिशी पण टाकायला भरली टाकायला. हवा भरलेली पंप पंप भरू एक कुर्ली तरी ठेवची तोंड मला काय सगळे मेल्या दगड घातल्या पलटी व्हायचे सगळे तुमच्या तोंडावर किना पडले ते धोरांची दोघांच्या चल मेला चल पलटीचं वाको पडलो तो तोंड घ्या आणि खाली जाय चला टेको तरी ठेवा मरे एक तरी तुमका देखो तरी असा मेलो आमला असा तुमचा आता बघा सगळे दगड घातल्या पालटी पलटी करू मला एक कुर्ली ठेवू नाही होईत तुला पडले काहीतरी करूया ना करूया तर नाहीतर अशीच मला कुर्ली घेऊन सगळे दगड मेला पलटी घातले होत मग कुर्ली ठेवू नाही एक काहीतरी 2-3 गाव आज काय पहिल्यांदा मी लेडी लावतो माझ्या नाव बॉम्ब मारतो नाहीतर काय यांचं बंदोबस्त काहीतरी करू बंदोबस्त नाही यांचे ना आता काय म्हणतात काय कोणा शब्द पण आठवणार ना माझ्या असं म्हणतो त्यांची ना 11 लागू बरोबर काम कर काय करूया ही आयडिया बरोबर आहे. परत येऊचे ना कुर्ली झोप कधी ही आयडिया बरोबर आहे होय मा? नक्की नक्की चल आता जाऊ द्या तरी चल येऊ नाही का रे दोघे जण ते दिसणार नाही रे तसं मेलांच्या तोंडात बघून कुठली गावणार नाही सर वाटत नाही पूर्वे का उत्तर पाऊस नाही मला येऊ नाही वाटतं असाच असतात त्यामुळे कुर्ले गावनच नाही रे आमचं पुढे जाऊया जाऊया मग चल तर मग वाघारा नदी घरात जातो पहिलो माका वाईटा कोणता येईल जाऊया घरात का येते कुर्ली गावना जाऊया काम करायला घाटीपर्यंत जाऊया आणि परतून जाऊया घरात तुला माहिती आहे 2 वर्षापूर्वी औषध पाऊस पडलेलो मी एकटं कुर्ल्या गेलेलो अरे बा अशी एक कुर्ली होती अशी होती आणि अशी होती 3 कुर्ले धरलं समजला एकही सोडूक नाही काय तू मग नको काय रे अरे येऊन खा अरे थांब रे तू भूत बघ कोण नाही रे नाही ना यार मारत रे घबराव खरंच होता घबराव कुठली काय चल पुढे कपूर घबरे काय सटल युवराज हा काय अब ए मेल्या अरे हळू आला ते ना आला तू मेल्या किती वाटतं याचे कसलो ती या का
गेले गेले हो गेले नक्की मग होतं बघतो बोलले माहिती ऍक्टिंग त्याला कसलं बियायला मी भी आलोय मेले त्याचा का आम्ही इतकं बियात येते माय झाले ना काल ना कुरले ना हा सगळे संपले माय झाले होतं सगळे दगड पडते घातले आता परत येऊचे ना माहिती बरा झाला मस्त आता तसंच करू माय येऊचे झाले नाही हळी येत बघा अशी अक्कल घडूची होते बघा. नाहीतर काय माय चल जाऊया घरात अरे मा आम्हाला सगळं चल चल मेला मच्छर मग खायला मग काढी फटकी त्यांच्यावरती बरी चिरली नाही रे होय होय माय झाले का ना सगळे कोणते पलटू आमची कुरली ठेवून बरी नाही वस्ती माकाची मारली होती काय मेला मने मस्करी करतो काला ती काय सर काल भूतपुरी भूत आहे मनाला दाखव आमच्याकडे नको दाखव. इथे दाखव इथे बॅटरी एका कुठली जातली मोठी आहे मोठी आहे हो, आता बरी आहे, चालतंय. सांग तरी आम्ही करतो तू युवराज तू त्याच्या पाठी हे विसरून जातात. किती होती बघ. युवराज त्या साईडने जा थांब सोड नको परत आतून काढ, परत आतून काढ. परत आतून काढ. बघ माय दे एक तरी कुर्ली ठेवची आम्ही पैसे धरले. तरी म्हटलं होय पिशवी घे तुझ्या त्याच साईडला जा तुझ्या त्याच साईडला ठेव बॅटरी चालू ठेव ओमका जरा पाठी आहे जरा पाठी आहे पुढे जा